नमस्कार सर्वांचं निंगोना ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय रावस मासा. त्याची आपण ग्रेव्ही करणार आहोत आणि काही फिश फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी 1.5 किलो मासे घेतलेले, रावस मासा घेतलेला आहे. रावस मासा म्हणजेच आपला इंडियन सॅमन मासा आहे. वेंडरकडूनच त्याचे व्यवस्थित पीस करून आणलेले. फिश फ्रायसाठी वेगळे पीस केलेले आहेत आणि भाजीसाठी वेगळे केलेले आहेत. फिश फ्रायसाठी सुद्धा बोनलेस पीस असे चौकोन चौकोन डाईसमध्ये केलेले आहेत, म्हणजे आपल्याला फ्राय छान करता येतील. तर सर्वात प्रथम आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. टोटल 1.5 किलो मासा आहे. अर्धा आपण फ्राय करणार आहोत आणि अर्धा याची भाजी करणार आहोत. फिश फ्रायसाठी मॅरिनेशनसाठी मी थोडी कोथिंबीर घेतली, थोडी पुदिना घेतलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडं जिरं टाकायचं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. आणि जे आपल्याला फ्राय करायचे आहेत मासे, जे बोनलेस तुकडे केलेले आहेत, त्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं मीठ आणि चवीनुसार हळद वगैरे असं लिंबू वगैरे टाकून आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते पेस्ट. हे आपण मॅरिनेटसाठी वापरणार आहोत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार करू शकता. मी घरामध्ये लहान मुलं खातील या हिशोबाने आपण कमी मिरच्या घेतलेल्या आहेत. लिंबू, मीठ आणि हळद लावून एक 5 ते 10 मिनटं मी फर्स्ट मॅरिनेशन केलं आणि नंतर मग हे कोथिंबीर, पुदिना, मिरची, अद्रक लसूणची पेस्ट ही वेगळं सेकंड मॅरिनेशन करतोय आपण. हे परत 10 मिनटं आपण राहू द्यायचे. टोटल 15 ते 20 मिनटं आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आणि भाजीसाठी जे मी वेगळे काढून ठेवलेले पीस, त्याला फक्त हळद, लिंबू, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट हे लावून आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. ते जवळपास 10 ते 12 मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी म्हणजेच मसाल्यासाठी आपण तयारी करणार आहे. त्यासाठी मी 3 मीडियम कांदे घेतलेले, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेत, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि थोडी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडा पुदिना आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही आपण थोडी मसाल्यामध्ये टाकणार आहोत आणि थोडी आपण भाजीमध्ये वरून पेरणार आहोत. आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1.5 चमचा धणे मसाला घेतलेला आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट घेतलेले आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली. कारण की आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा हळद वापरलेली, त्या हळदीचं प्रमाण जास्त होईल तर थोडं कडूसर लागेल भाजी, म्हणून मी इथे आता हळद कमी वापरते. खोबऱ्याची मी अर्धी वाटी घेतलेली आहे. मिक्सरला आता मसाला वाटून घ्यायचा आहे. पहिले खोबरं आणि जिरं वाटून घ्यायचं आहे, त्यानंतर मग कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं वाटून घ्यायचं आहे. पाणी अगदी आवश्यकता असेल तर वापरायचं, 2-3 चमचे वापरलं तरी चालेल, कारण की टोमॅटोचे पाणी सुटतं त्याला. कढईमध्ये आता 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सगळा हा जो मसाला वाटलेला आहे तो आणि तिखट, हळद आणि गरम मसाला, धणे पावडर हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. रेग्युलर जसं आपण मसाला परततो तसं. आता आपण हा सगळा कच्चा मसाला वापरत आहोत, हा कुठेही भाजलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला जवळपास 15 मिनटं तरी हा मंद गॅसवरती चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. म्हणजे अद्रक लसूणची पेस्टचा कच्चेपणा, कांदा, टोमॅटो याचा सर्व कच्चेपणा दूर झाला पाहिजे, कच्चा वास निघून गेला पाहिजे, इतपत आपल्याला हे परतवायचं आहे. तर सर्वात प्रथम मी हे अद्रक लसूणची पेस्ट टाकते, त्यानंतर कांदा लसूणची जी आपण मसाला वाटून घेतला आहे तो आपण यामध्ये टाकायचा आहे. तर हे चांगलं परतवून घ्यायचं आहे 15 मिनटं, चांगलं तेल सुटेपर्यंत किंवा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे.
तेल चांगलं सुटलेलं आहे आजूबाजूने. तर आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून आपण ग्रेव्ही करणार आहोत. गरम मसाला मला थोडा कमी वाटला म्हणून मी थोडा पाव चमचा अजून टाकते. आता मसाला चांगला 15-1 मिनिटं चांगला परतून झाला. त्यामध्ये आता मी थोडं गरम पाणी टाकते. पाण्याचं प्रमाण थोडं लिमिटमध्येच ठेवायचं, कारण की आपण फिशचे पीसेस जर टाकले त्यामध्ये तर त्याच्यानंतरही तेवढी भाजी पातळ होते, पाणी सुटतं त्यांना. त्यामुळे ती ग्रेव्ही जास्त पातळ होऊ शकते, म्हणून अंदाजाने थोडं पाणी कमीच घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिटं साधारण ग्रेव्ही चांगली उकळून घ्यायची आणि मग फिश सोडायचे, कारण की फिश शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. मिनिमम 7 ते 10 मिनिटांमध्ये फिश शिजतात. तर त्यामुळे रस्सा जास्त उकळला जात नाही, म्हणून पहिले रस्सा चांगला उकळून घ्यायचा, ग्रेव्ही चांगली उकळून घ्यायची जवळपास 7 ते 10 मिनिटं आणि मग फिश सोडायचे त्यामध्ये, फिशचे तुकडे सोडायचे भाजीमध्ये आणि त्यानंतर मग परत 7 ते 10 मिनिटं किंवा 7 मिनिटं सुद्धा उकळलं तरी चालेल, कारण की छोटे छोटे आहेत, हे बोनलेस पीस आहेत, त्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही. भाजी उकळते म्हणजे करी उकळते तोवर आपण फिश फ्रायसाठी तयारी करून घेऊया. मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, आपला रेग्युलर बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं पाव चमचा मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे, कारण की कोटिंगला थोडी आपल्याला टेस्ट असली पाहिजे. आपण आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि हे मॅरिनेट केलेले फिश आहेत ते एक एक करून रव्यामध्ये घोळवून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी थोडा थोडा रवा घेऊन त्याच्यामध्ये घोळवते. एकदम सगळं एकत्र रवा नाही घ्यायचा, कारण की तो ओलसर होतो, व्यवस्थित चिटकत नाही मग पीसला. त्यामुळे मी थोडा थोडा रवा घेऊन एक एक पीसला असं व्यवस्थित घोळवून घेणार आहे, पूर्ण बाजूने रवा लावून घेणार आहे आणि मग आपण हे फिश फ्राय करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तेल घ्यायचं आहे आपल्याला फ्राय करण्यासाठी. तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकतात किंवा डीप फ्राय करू शकतात. फिशचे पीसेस मीडियम हॉट ऑइलमध्ये तळून घ्यायचे आहेत. फ्राय करताना एक बाजू साधारण 2 मिनिटं होऊ द्यायची आणि मग उलटवून फक्त 1 ते 1.5 मिनिटं जरी फ्राय केलं तरी सुद्धा फिश शिजून जातो. ह्याला जास्त वेळ लागत नाही, बोनलेस पीस आहे. फिशला जास्त फ्राय करायची किंवा जास्त वेळ तळण्याची गरज नाही, नाहीतर तो हार्ड लागतो, च्युवी लागतो, सॉफ्ट राहत नाही. त्यामुळे थोडं मीडियम तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा. साधारण एक बाजू व्यवस्थित झाल्यानंतर दुसऱ्या बाजू फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही.
प्रकारे मी सर्व फिशचे पीसेस तळून घेते. इकडे ग्रेव्ही आता उकळून झालेली, त्यामध्ये आता आपण फिशचे पीसेस टाकणार आहोत. करीमध्ये आता फिशचे पीसेस टाकल्यानंतर जवळपास 7 ते 10 मिनिटं आपण करी उकळून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर आणि पुदिना टाकते मी करीमध्ये. फिश करी आता तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.